हा रामबाण उपाय करा व सर्दी खोकल्याच्या भयंकर त्रासापासून अगदी सहजतेने सुटका करून इम्युनिटी पॉवर भरपूर प्रमाणात वाढवा। नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आज मी आपल्यासाठी खूपच सुंदर आणि घरगुती सर्वांना करता येणारा असा साधा सोपा उपाय घेऊन आले आहे। या उपायाने जर गळा खरखर करत असेल, सर्दी झालेली असेल, खोकला येत असेल तर यापासून अगदी सहजतेने घरच्या घरी सुटका होणार आहे। तसेच फुफ्फुसांचे आजार, ऑक्सिजन लेवल कमी होणे यासारखे त्रास देखील हळूहळू निघून जाण्यास मदत होते। तर यासाठी आपल्याला लागणार आहे तिळाचे तेल व रुईच्या झाडाची पाने येथे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे व ही पुसून देखील घेतली आहेत। रुईच्या झाडाची पाने ही आपल्या शरीराकरता खूप उपयुक्त ठरतात, कारण यामुळे कुठल्याही प्रकारचे जॉईंट पेन असो हे पूर्णपणे निघून जाण्यास मदत होते। या पानांची आपण हनुमंतांना माळ बनवतो व त्यांना अर्पण करतो। हीच ती पाने आहेत जी आपल्या शरीराकरता देखील तितकीच उपयुक्त आहे। तर यासाठी तुमच्याकडे जे वापरात नसेल असे पॅन, तवा, कढई काय असेल तर ते घ्या आणि त्यावर तिळाचे जे तेल आहे हे लावून घ्यायचे आहे। याप्रमाणे पूर्ण लावून घ्या। यावर हे एका साइडने छान गरम करून घ्यायचे आहे। तुम्ही यासाठी राईच्या तेलाचा देखील वापर करू शकता, परंतु तिळाचे तेल असेल तर त्याचाच वापर करा, कारण यामुळे छातीत ऊर्जा तयार होते। आणि ही गरम करून घेतलेली पाने काढून घ्यायची आहेत। छातीवर एक पातळ कपडा टाकून घ्या आणि यावर ही पाने जी आहेत, ज्या साइडने आपण तेल लावले आहे त्या साइडने गरम असतानाच ही छातीवर ठेवून द्यायची आहे। याप्रमाणे पूर्ण पाने ठेवून द्या। यामुळे शरीरात ऊर्जा निर्माण होते व जे छातीत कफ जमा झालेले आहेत ते निघून जाण्यास देखील मदत होते। आणि जर तुम्हाला ताप देखील आलेला असेल तर तुम्ही ही पाने गळ्यावर देखील ठेवू शकतात व कपाळावर देखील ठेवू शकतात। यामुळे सर्दी, खोकला व गळ्याचे काही इन्फेक्शन असतील तर ते देखील बरे होण्यास मदत होते। आणि या उपायाबरोबरच अर्धा चमचा हळद टाकून पाणी गरम करून घ्या व हे पाणी देखील मध टाकून पिऊन घ्या व नुसत्या हळदीचे पाणी जे आहे त्याने तुम्ही गरम पाण्याने गुळण्या देखील करू शकतात। यामुळे नक्कीच तुमचे इन्फेक्शन जे आहेत ते पूर्णपणे बरे होण्यास मदत होणार आहे। तुम्ही यामध्ये गुळ किंवा खडीसाखरेचा देखील वापर करू शकतात। दिवसभरातून कधीही एक वेळेस हळदीचे हे पाणी पिऊन घ्यायचे आहे। मी दाखवल्याप्रमाणे पानांचा शेक देखील दिवसभरातून कधीही एक वेळेस द्या। यामुळे नक्कीच छाती मोकळी होईल। फुफ्फुसांचे काही इन्फेक्शन असतील तर ते देखील निघून जाण्यास यामुळे मदत होणार आहे व ऑक्सिजन लेवल देखील वाढणार आहे। मित्र आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल। चला तर मग एक लाईक देखील करा व शेअर देखील करा व अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या जीवन संजीवनी ऑफिशियल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। धन्यवाद।